नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एबीपी माझामध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची आज घडामोड घडली. खरं म्हणजे ती 2 डिसेंबरला घडलेली आहे, पण त्याचं जे ज्याला आपण सही शिक्क्यानी आलेली प्रत, न्यायालयाच्या भाषेमध्ये आणखी त्याला एक वेगळी टर्मिनॉलॉजी आहे, पण ती प्रत आता माझ्या हातात आली आहे. आणि ती प्रत जर आपण बघितली तर श्री अजित पवार, त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार, त्यांचे चिरंजीव पार्थ पवार आणि त्यांनी ज्या गुरु कमोडिटीबरोबर व्यवहार केला म्हणून त्या गुरु कमोडिटीच्या संदर्भात काही प्रश्न विचारले होते, अशा सगळ्या घटकांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे. आणि सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव परिसरातला जो जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना आहे, जो कारखाना शालिनीताई पाटील यांच्याशी संबंधित होता, तर त्या कारखान्याची ईडीनं जप्त केलेली जी संपत्ती होती ती तुर्तास, हा शब्द फार महत्त्वाचा आहे, तो लक्षात ठेवावा, तुर्तास श्री अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियाकडं पुन्हा परत देण्याचा निर्णय मुंबईतल्या ट्रिब्युनलनं घेतलेला आहे. आणि त्याचं कारण त्यांनी असं सांगितलेलं आहे की 2016 साली जो कायदा झाला, तो कायदा जेव्हा अंमलबजावणीत आला तेव्हापासून पुढं झालेल्या घटनांसाठी तो कायदा लागू होतो. कारण त्यातला सर्वोच्च न्यायालयाचा जो निवाडा आहे तोही आपण तपशीलवार महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना समजावून सांगू. पण या क्षणाला हे कसं घडलं हे मधल्या ओळीत आपण सांगतो आहोत. कारण महाराष्ट्रामध्ये एक पॉलिटिकल नेरेटिव्ह काय आहे, तर श्री अजित पवार यांचे जेवढे काही व्यवहार होते ते बेनामी व्यवहार होते. विशेषतः जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याचा जो खरेदी विक्री व्यवहार झाला, कारण याच्यामध्ये राज्य सहकारी बँकसुद्धा सहभागी होती आणि राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून श्री अजित पवार यांनी बेनामी पद्धतीनं केलेल्या ट्रान्झॅक्शन्समधनं हा कारखाना त्यांनी विकत घेतला. आणि म्हणून ईडीनं जी कारवाई केली त्या कारवाईप्रमाणे श्री अजित पवार यांच्या ताब्यातला हा कारखाना जप्त झाला. तो सुरुवातीला घडलं काय होतं, तर साताऱ्यातला कोरेगाव परिसरातला हा जो जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना आहे, याची जी संबंधित असलेली जमीन आहे, इमारत आहे, प्लॉट आहे, मशिनरी आहे, अशी 65 कोटी 75 लाख रुपयाची मालमत्ता ही यावर्षीच 1 जुलैला माफ करा, ही ईडीनं ताब्यात घेतली, जप्त केली. त्यांनी ते का घेतली, तर महाराष्ट्र राज्य सहकारी बँक या बँकेशी संबंधित असलेल्या साखर कारखान्याच्या विक्रीमध्ये जो गैरव्यवहार झाला आणि त्याची तक्रार आपल्यापैकी बऱ्याच जणांना आठवत असेल तर श्री अण्णा हजारे, मेधा पाटकर आणि राजू शेट्टी या मंडळींनी केली होती. शिवाजीनगर पुणे इथल्या पोलीस स्टेशनमध्ये ती पहिली तक्रार दाखल करण्यात आली. नंतर बॉम्बे उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर रमाबाई आंबेडकर नगर पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातला पहिला गुन्हा दाखल झाला. आणि तेव्हाच श्री अजित पवार, श्री शरद पवार आणि शिखर बँकेशी निगडीत असलेले जवळपास 77-78 संचालक, इफ आय एम करेक्ट, या सगळ्यांच्या विरोधामध्ये त्या पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता, ज्याची एक स्वतंत्र सुनावणी सुरेंद्र सिंग अरोरा यांच्या याचिकेवरती सध्या बॉम्बे उच्च न्यायालयामध्ये सुरू आहे. त्याच्यावरती सुरुवातीला महाविकास आघाडीचं सरकार असताना तिथे क्लोजर रिपोर्ट त्यावेळेच्या आर्थिक गुन्हे शाखेने दिला होता की याच्यामध्ये आम्हाला काही घोटाळा आढळून येत नाही. आता गेल्याच आठवड्यामध्ये या संदर्भातली घडामोड घडली की पुन्हा एकदा या सरकारनं सांगितलं की याच्यामध्ये काहीतरी घोळ आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. याच बॅकड्रॉपला एकीकडे हे सुरू असताना आत्ता मात्र ट्रिब्युनलचा या संदर्भातला निर्णय आलाय. तो निर्णय असा म्हणतो की जरंडेश्वर साखर कारखान्याची जी संपत्ती होती त्याच्यामध्ये काय काय तपशील होते ते मी तुम्हाला सांगितलेच. 1 जुलैला जो हा ईडीने ही संपत्ती जप्त केली त्यावेळेला त्यांनी काय सांगितलं की महाराष्ट्र सहकारी बँकेचं कर्ज फेडू न शकल्यामुळं शालिनीताई पाटील यांच्याशी निगडीत असलेल्या या कारखान्याचा लिलाव करण्यात आला. नंतर तो कारखाना खाजगीरित्या विकत घेतला. अजित पवारांचे निकटवर्तीय हे कारखाना चालवत होते आणि मग त्याच्यासाठीचे जो ट्रान्झॅक्शन झाले त्या ट्रान्झॅक्शन्समध्ये ही मालमत्ता गुरु कमोडिटी सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड यांच्या नावावरती झाली. ती जरंडेश्वर साखर मिल मेसर स्पार्कलिंग सॉईल प्रायव्हेट लिमिटेड यांना लीजवरती देण्यात आली. म्हणजे अजित पवार यांच्याशी निगडीत असलेल्या गुरु कमोडिटी यांनी तो कारखाना विकत घेतला आणि तो मग थेट श्री अजित पवार यांच्याशी निगडीत असलेल्या मेसर स्पार्कलिंग सॉईल प्रायव्हेट लिमिटेड यांना तो देण्यात आला. माझ्या मताप्रमाणे मला जेवढं आठवतं तर गुरु कमोडिटीचा जो व्यवहार आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या एका मोठ्या व्यक्तीचं नाव हे त्यावेळेला आलेलं होतं. स्पार्कलिंग सॉईल प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनेत्रा अजित पवार यांच्याशी संबंधित असल्याचं ईडीनं सांगितलं. साताऱ्यातील जरंडेश्वर साखर कारखान्याच्या मालकांनी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून कर्ज घेऊन ते नंतर बुडवलं होतं आणि त्या अनुषंगाने जो व्यवहार झाला त्याच्यामध्ये श्री अजित पवार यांना त्याचा लाभ झाला आणि त्यांनी तो कारखाना
बेनामी संपत्ती वापरून आपल्या ताब्यात घेतला असा तो ईडीचा आक्षेप होता. आता जो माझ्याकडे जे 5 पानाचं ट्रिब्युनलचं पत्र जे ऑर्डर आहे ती मी वाचून दाखवतो आणि म्हणून मी म्हटलं की मधल्या ओळीतनं आपण आज पहिल्यांदा सांगतोय की श्री अजित पवार, सुनित्रा पवार, पार्थ पवार, गुरु कमोडिटीज आणि जरंडेश्वर प्रायव्हेट लिमिटेड या सगळ्या घटकांना कसा दिलासा मिळालेला आहे. एज्युकेटिंग अथॉरिटी द प्रोहिबिशन ऑफ बेनामी प्रॉपर्टी ट्रान्झॅक्शन ॲक्ट 1988 हे जे ट्रिब्युनल आहे त्यांनी दिलेली ही ऑर्डर आहे. ऑर्डर नंबर 38 जी आता 2 डिसेंबरला आली ती कुणाच्या विरोधात कोण होती? द इनिशिएटिंग ऑफिसर बेनामी प्रोहिबिशन युनिट 1 मुंबई रूम नंबर सो अँड सो फोर्थ. पण कुणाच्या विरोधात आहे? गुरु कमोडिटीज सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड अर्लियर नोन ॲज मेसर्स जय ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड 101 फर्स्ट फ्लोर 1 रुबी महल सो अँड सो फोर्ट मुंबई. सेकंड हे झाले बेनामीदार. बेनिफिशियल ओनर नंबर 1 अजित अनंतराव पवार. बेनिफिशियर नंबर 2 सुनेत्रा अजित पवार. बेनिफिशियल ओनर नंबर 3 पार्थ अजित पवार. आणि मग त्यांची चर्चगेट इथला पत्ता आहे. इंटरेस्टेड पार्टी कोण आहे? तर जरंडेश्वर शुगर मिल्स प्रायव्हेट लिमिटेड. इंटरेस्टेड पार्टी 2 आहे महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड. तर या सगळ्यांच्या विरोधामध्ये ही कारवाई ईडीनं केली होती. तर त्याच्या विरोधामध्ये ट्रिब्युनलची ऑर्डर आहे. द रेफरन्स फॉर एज्युकेशन रेफरन्स डेटेड 14th March 2022 has been filed the initiating officer Deputy Commissioner of Income Tax Benami Prohibition Unit Mumbai first before the Educating Authority of Prohibition of Benami Property Transaction Act. आणि त्याच्यामध्ये केस काय बनलेली होती? तर केस अशी होती की DTIT जे युनिट आहे म्हणजे जे प्रोहिबिशन करतं अशा बेनामी व्यवहाराला मुंबई इन्फॉर्म द इनिशिएटिंग ऑफिसर ऑफ बेनामी ट्रान्झॅक्शन ऑफ द पर्चेस ऑफ प्रॉपर्टी लँड अँड फॅक्टरी ऑफ मेसर्स जरंडेश्वर SSK लिमिटेड सहकारी साखर कारखाना comprising of land काय building and structure plant and machinery situated at village Chimangav तालुका कोरेगाव district सातारा महाराष्ट्र held in the name of Messrs Guru Commodity Service Private Limited for a total consideration of 66.75 म्हणजे 66 कोटी 75 लाख रुपयाला हा व्यवहार झाला. गुरु कमोडिटी सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड इज प्रायव्हेट कंपनी इनकॉर्पोरेटेड ऑन 13th November 2000 ह्या सगळ्या तारखा फार महत्त्वाच्या आहेत कारण 2016चा जो कायदा आहे तो कायदा आणि या तारखा गुरु कमोडिटी प्रायव्हेट लिमिटेड ही केव्हा इनिशिएट झाली तर 30 नोव्हेंबर 2000 या दिवशी विथ इनिशियल शेअर कॅपिटल ऑफ 50 लाख रुपीज माफ करा 5 लाख रुपीज. द सोर्स ऑफ द फंड टू परचेस द बेनामी प्रॉपर्टी वॉज दॅट द बेनामी कंपनी रिसिव्ड अमाउंट 65.25 करोड फ्रॉम 6 प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज. ईडीनं काय सांगितलं किंवा ह्या ज्या बेनामी जे इनिशिएट ऑफिसर होते त्यांनी काय सांगितलं तर 2000 साली स्थापन झालेल्या गुरु कमोडिटी कंपनीला 6 अशा शेल कंपन्याकडनं पैसे आले जे होते 65 कोटी 25 लाख रुपये. आधी या कंपनीकडे जे स्वतःचं कॅपिटल होतं ते त्यांनी वापरलं आणि त्यातनं त्यांनी हा साखर कारखाना विकत घेतला. ऑन द बेसिस ऑफ द डॉक्युमेंट्स अवेलेबल अँड इन्क्वायर कॉन्डक्टेड द इनिशिएटिंग ऑफिसर कन्क्लुडेड that Messrs Guru Commodity Service Private Limited is Benami company and Mr. Ajit Pawar, Mrs. Sunetra Pawar and Mr. Parth Pawar are the beneficial owner and hence a show cause notice under subsection 1st of section 24 of the PBPT Act 1988 dated 1st November 2021 म्हणजे याची ज्या वेळेला हे लक्षात आलं तर त्यांनी पहिल्यांदा श्री अजित पवार आणि या मंडळींना गेल्या वर्षी 1 नोव्हेंबर 2021ला त्यांना पहिली नोटीस इश्यू केली आणि त्याच्यामध्ये इश्यूड द बेनामीदार कंपनी अँड द बेनिफिशियल ओनर ऑर्डर सो अँड सो वॉज ऑल्सो पास्ड 1st November 2021 आफ्टर कन्सिडरिंग their response on the basis of documents available. The initiating officer passed the order कधी 28/2/2022 म्हणजे 28 फेब्रुवारी 2022ला त्यांनी अशी एक ऑर्डर पास केली की जे बेनामी संपत्तीचा तपास करणारी ऑथॉरिटी आहे. आफ्टर ऑब्टेनिंग ड्यू अप्रुव्हल फ्रॉम द अप्रोप्रिएट ऑथॉरिटी त्यांनी ऑर्डर अशी पास केली. ऑन द रिसिप्ट ऑफ द रेफरन्स अँड द व्ह्यू ऑफ द कॉन्टेंट नोटीस वॉज इश्यूड ऑन द बेनामीदार द बेनिफिशियल ओनर 21st March 2022 and the interested parties 19th April 2022 asking them to furnish documents, particulars or evidences as may be considered necessary to explain why the said property should not be held as Benami property under provision of Act. Notices dated 21st March
2022 and 19th April 2022. म्हणजे यावर्षी प्रोसिडिंग सुरू झाली 2021ला. श्री अजित पवार आणि संबंधितांना नोटीस पास झाल्या. मार्चमध्ये आणि एप्रिलमध्ये त्यांना 2 स्वतंत्र नोटिसा देऊन त्यांना हे विचारलं की तुमच्याकडे असलेला हा जो जरंडेश्वर सहकारी साखर कारखाना आहे ती बेनामी प्रॉपर्टी का डिक्लेअर करू नये. त्याच्यावरती पुढे काय झालं, they were granted 2 months time to file reply with a copy of the initiating officer who will then the file rejoinder within a month. The matter was fixed on the 22/9/2022. Authorized representative of the interest parties filed application, sought time to file reply. They were also granted 2 months time to reply with a copy of initiating officer who will then file rejoinder within a month. बऱ्याच टेक्निकल गोष्टी घडल्या. म्हणजे त्यांनी असं म्हटलं की तुमची ही सगळी संपत्ती ही बेनामी आहे, ईडीनं जप्त केलेली संपत्ती होतीच, पण ही सगळी संपत्ती जप्त करण्यासाठीची जी प्रोसिजर करायची होती की ही सगळी बेनामी संपत्ती आहे, त्यासाठी त्यांना नोटिसा दिल्या. मग श्री अजित पवार यांच्या बाजूनं, जरंडेश्वर साखर कारखान्याच्या बाजूनं, मग शिखर बँकेच्या बाजूनं सतत थोडा वेळ द्या असं म्हणण्यात आलं. तसंच जे इनिशियली इन्क्वायरी करणारे ऑफिसर होते त्यांनी पण याची मुदत मागितली आणि पुढं मग बऱ्याच टेक्निकल गोष्टी घडत गेल्या. पण माझ्या मते जे महत्त्वाचं आहे ते असं आहे की द जरंडेश्वर लिमिटेड काउन्सिल ऑफ बेनामीदार फाईल्ड रिप्लाय 24 नोव्हेंबर 2022, म्हणजे गेल्या महिन्यामध्ये 24 तारखेला नोव्हेंबरच्या त्यांनी एक रिप्लाय फाईल केला. which was taken on record. They will file detailed replies with a number of submissions, but the having regard to the facts of this case, their submission are not required. सगळं त्यांनी जरी सांगितलं तरी महत्त्वाचं ट्रिब्युनलने काय म्हटलेलं आहे, that at the very outset it is submitted and brought to our kind attention that the present castle proceeding under the Prohibition of Benami Property Act 1988 are squarely covered by the recent judgment delivered by the Honorable Supreme Court in the case of Union of India versus Ganpati Telecom Private Limited. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ही अतिशय महत्त्वाचं जजमेंट आहे. 2016 साली जो निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला तो आहे युनियन ऑफ इंडिया वर्सेस गणपती टेलिकॉम प्रायव्हेट लिमिटेड. आणि हे सगळं प्रकरण मी वाचलं तर तेही बेनामी प्रॉपर्टीशी संबंधित आहे. पण तिथे ऑर्डर त्यांनी पास अशी केली की 2022 सेक्शन्स ऑनलाईन SC 1064, therefore the impugned proceeding cannot continue as per the express and strict directions of the Honorable Supreme Court. 2016 साली सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाला कुणी चॅलेंज केलेलं नाहीये. सो इटसेल्फ बिकम अ लॉ. आणि त्याच्यामध्ये जे त्यांनी स्ट्रिक्ट गाईडलाईन्स दिलेले आहेत त्याच्या बाहेर जाऊन आपल्याला काही करता येणार नाही असं श्री अजित पवार, गुरु कमोडिटी आणि जरंडेश्वर लिमिटेडच्या वतीनं सांगण्यात आलं. आता ते काय होतं, 2016 सालीचं जे जजमेंट काय होतं, तर ते जजमेंट असं आहे, आय हॅव गॉन थ्रू. म्हणजे त्यांनी नंतर मग ट्रिब्युनलच्या ऑथॉरिटीने असं म्हटलं की डिस्कशन्स अँड फाइंडिंग हे फार महत्त्वाचं आहे. आय हॅव गॉन थ्रू, considered the facts and findings of the initiating officer as narrated in notice, order and impugned provisional attachment order. I have also considered the submission dated 24 November 2022 of the alleged Benamidar, wherein Benamidar stated that the transaction was prior to 25/10/2016. आमचा जो काही व्यवहार झालेला आहे तो कधी झालेला आहे, तर आमचा व्यवहार हा 2010 मध्ये झालेला आहे. मी जेव्हा ते सगळी आकडेवारी बघितली तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की अजित पवार यांच्याकडनं या कारखान्याची जी खरेदी झालेली आहे, म्हणजे गुरु कमोडिटी यांनी जो खरेदी व्यवहार केला आहे तो 2010 साली केलेला आहे. 2016 सालचं निकालपत्र काय म्हणतंय की या क्षणाला जो व्यवहार झालेला आहे, हा ऍक्ट हॅज दॅट द impugned provisional attachment order passed of the act has to be decided taking into the consideration judgment dated 23/8/2022 of the Honorable Supreme Court in the matter of Messrs. Ganpati Telecom Private Limited, and the transaction has taken place before 25/10/2016. They claim that the alleged Benami property was acquired in 2010 prior to 25/10/2016. The initiating officer sought more time to file comments on this submission and requested to adjourn the matter. Counsel for initiating officer also reiterated the same during the final hearing, but the limited counsel of the defender opposed the said adjournment, requested on the ground that according to the para so and so Honorable Supreme Court judgment, any proceeding pending before any authority shall stand quashed
the order of the Honorable Supreme Court has to executed in the letter and spirit. The transaction is prior to 2016 according to own impugned order of the initiating officer. There is no stay on the said judgment and hence is good law. 2016 सालीच्या आधी झालेले जेवढे व्यवहार आहेत त्या व्यवहारांना कुठेही स्टे देता येणार नाही अशा पद्धतीचा निकाल 2022 या वर्षीच 8व्या महिन्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. आणि म्हणून या केसमध्ये श्री अजित पवार यांचा व्यवहार हा 2016च्या आधीचा घडलेला असल्यामुळं या केसच्या मेरिटवरती न बोलता, अगेन आय रिपीट, या केसच्या मेरिटवरती न बोलता श्री अजित पवार यांच्या ताब्यातनं ईडीनं जी जप्तीची कारवाई सुरू केलेली होती आणि मग त्याला बेनामी संपत्ती आहे असं डिक्लेअर करण्याचं जे काम सध्या सुरू होतं त्याला ट्रिब्युनलनं मान्यता दिलेली नाही. त्यांनी असं सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये अतिशय क्लिअर कट गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. 2016च्या आधीचे जर व्यवहार झाले असतील तर केस जरी सुरू असली तरी ती संपत्ती बेनामी घोषित करता येणार नाही. आणि ज्या वेळेला ते जे इन्क्वायरी ऑफिसर्स होते त्यांना प्रत्येक वेळेला जी मुदत वाढवून दिली त्या प्रत्येक वेळेला मुदत वाढवत असताना त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आत्ता आलेल्या निकालपत्राला आम्ही रिव्हिजन पिटिशन म्हणजे पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. त्या पुनर्विचार याचिकेचा जोपर्यंत निकाल होत नाही तोपर्यंत या संदर्भातला कुठलाही निर्णय घेऊ नये असं सांगितलं होतं. पण या तांत्रिक मुद्द्याला आत्ताच्या ट्रिब्युनलनं मान्यता दिली नाही. त्यांनी असं सांगितलं की 2016च्या गणपती केसच्या प्रकरणामध्ये जे सर्वोच्च न्यायालयाचं आजचं 8व्या महिन्यातलं निकालपत्र आहे ते निकालपत्र हे आत्ता ह्या क्षणाला कायदा आहे आणि त्यामुळं श्री अजित पवार, सुनित्रा पवार आणि पार्थ पवार गुरु कमोडिटी यांच्या ताब्यातनं जरंडेश्वर साखर कारखान्याची जी संपत्ती बेनामी करण्याचे प्रयत्न सुरू होते त्याला आम्ही मान्यता देत नाहीत. आता या ऑर्डरच्या विरोधामध्ये कुणी सुप्रीम कोर्टामध्ये जाईल, मूळच्या याचिकेच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्ट रिव्हिजन पिटिशनमध्ये काय सांगतं तेही बघायला लागेल. पण याचे राजकीय अर्थ खूप निघतील. एक म्हणजे जरंडेश्वर साखर कारखाना ईडीने जप्त केला तर ती प्रॉपर्टी बेनामी ठरवायचा प्रयत्न सुरू झाल्यानंतर साखर कारखाना सुरू होऊन तो सुरळीत सुरू आहे आणि तिथल्या ऊस उत्पादकांना या अशा पद्धतीच्या कारवाईमुळे त्रास होईल अशाही पद्धतीच्या गोष्टी सांगितल्या गेल्या. काही आंदोलनही तिथं झाली. आणि महत्त्वाचं म्हणजे श्री अजित पवार यांच्या भोवती ईडीच्या कारवाई होत असताना जे राजकीय नेरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. तो एक स्वतंत्रपणे चर्चेचा विषय आहे. पण या कारखान्याच्या निमित्ताने आणि या संदर्भातल्या बॉम्बे उच्च न्यायालयामध्ये हायकोर्टामध्ये सुरू असलेल्या विविध याचिकेच्या निमित्ताने श्री अजित पवार आणि त्यांचे व्यवहार हे सतत चर्चेत येत आहेत. मग ते कधी आपल्याच इकॉनॉमिकल ऑफेन्स विंगनी पुन्हा दाखल केलेलं जे रिव्हिजन पिटिशन आहे की आम्हाला ह्या शिखर बँकेच्या घोटाळ्यासंदर्भातली नव्याने सगळी चौकशी करायची आहे ते असेल किंवा जरंडेश्वर साखर कारखान्यातले व्यवहार असतील, ही प्रत्येक गोष्ट ही आपल्या दृष्टीनं कायद्याचा केस पाडणारी आहे, नव्या गोष्टी तुमच्यासमोर आणणारी आहे. आणि म्हणून आपण मधल्या ओळीमध्ये हाच प्रयत्न केला की आत्ता ईडीनं जप्त केलेली आणि जी संपत्ती ही बेनामी आहे असं सांगून ज्याची कारवाई सुरू होती ती कारवाई ट्रिब्युनलनं का थांबवली. काही जणांना हा केवळ तांत्रिक मुद्दा वाटेल, पण हा तांत्रिक मुद्दा तोपर्यंत इंटॅक्ट राहील, तोपर्यंत श्री अजित पवार आणि पवार कुटुंबियाच्या बाजूनं जाईल जोपर्यंत सन्माननीय सर्वोच्च न्यायालय आपणच पूर्वी दिलेल्या निकालपत्राच्या विरोधात जाऊन, कारण तेव्हाच्या निकालपत्रात त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय 2016च्या आधी झालेले जे व्यवहार आहेत ते व्यवहार न्यायालयामध्ये आता काहीही सुरू असलं तरी त्यातल्या संपत्ती तुमच्याकडे जप्त करून त्या संपत्ती ताब्यात घेऊन त्याला कुठेही स्टे ती संपत्ती तुम्ही कॉन्फिस्केट करू शकत नाही, ताब्यात घेऊ शकत नाही. या एका तांत्रिक मुद्द्यावरती जरी आजचा हा ट्रिब्युनलचा निकाल असला तरी यातले राजकीय अर्थ खूप सारे दडलेले असल्यामुळं ते महाराष्ट्रासमोर आपण मांडले. सो थांबूया आपण इथे. तुम्हाला आमचा हा जो प्रयत्न आहे की तांत्रिक ज्ञान, कायद्याचं ज्ञान हे महाराष्ट्रासमोर मांडण्याचा, तो कसं वाटतं ते जरूर कळवा. माझे आणि एबीपी माझाचे जेवढे म्हणून सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत ते सगळे फॉलो करायला. थांबूया. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.